अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। सावंतवाडीचे सुपुत्र दीपक केसरकर हे कोल्हापूरचे पालकमंत्री आहेत। मात्र भाजपनं पालकमंत्री बदलावा अशी मागणी केली आहे असं म्हणत काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांनी मंत्री केसरकर यांना टोला लगावलाय। आमचे इकडचे सुपुत्र तुमचे पालकमंत्री आहेत, त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का? आता इथले वर्तमानपत्र मला सकाळ बसून काही लोकांनी सांगितले, इथले लोक सहकारी त्यांचे काय बोलतायत, मला वाटते शिवसेना म्हणजे त्यांच्या बरोबर गेलेल्यांचं मत काय हे सगळं इथं जाहीर होतंय। तुमचं मत? कोल्हापुरात भाजपनंच मागणी केली की पालकमंत्री पर्यटनासाठी कोल्हापूरला येतं असं भाजपनं कलेक्टरनं निवेदन दिलं। म्हणजे सहकारी पक्ष भाजप जो त्यांच्याबरोबर आहे त्यांच्या जिल्हाध्यक्षांनी नेऊन कलेक्टरना निवेदन दिलं। आता एवढं भरपूर आहे तुम्हाला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।